शहरासह परिसरातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागाला धडक दिली। यावेळी कार्यकारी अभियंता युवराज देसाई यांना धारेवर धरत येत्या 17 तारीखपर्यंत रस्त्यातील खड्डे न बुजविल्यास अनोख्या पद्धतीने भजन आंदोलन छेडू असा इशारा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी दिला। दरम्यान श्री देसाई यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी माघार घेतली। काय भरले हॉस्पिटलमध्ये पण बघा तुम्ही कार्पेटिंगचं काम आम्ही आता डायरेक्टली त्याच्यावरती चालू करून घेतोय। कधी पण सांगा ना, तुम्ही तरी सांगा ना। नाही साहेब, एक सांगा आम्हाला। पहिल्यांदा मागच्या वेळी सांगितलं होतं की जिमखाना जो आहे बेळगाव रोड आहे त्या रस्त्यावर तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगू किती दिवसात हे काम पूर्ण करणार। कार्पेटिंगचं काम आहे ना आम्ही ते 15 तारखेनंतर 15 ते 20 च्या दरम्यान दिवस साहेब तुम्ही आमच्याबरोबर चला, आम्ही नारायण राणे सारखं तुम्हाला चिखलात पडून काढणार नाही। माझ्या गाडीत तुम्ही बसा, हॉस्पिटलकडे चला, बिहारच्या समाधीकडे चला आणि बघा काय परिस्थिती आहे। आम्हाला ती संस्कृती नाही आमच्याकडे। खड्डे त्यामुळे अचानक सगळ्यांना हा भरपूर त्रास होत असतो। आबालवृद्ध म्हणा, मोठी माणसं म्हणा, आणि त्यामुळे झालेले प्रत्येकाला आरोग्याचे प्रश्न हा विषय कोणापुढे मांडणार। विषय मांडला आम्ही आज येऊन इथे ऑफिसमध्ये मांडला। आम्ही साहेबांशी बोललो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण एक 17 तारीखपर्यंत हे खड्डे वगैरे बुजवणार। रस्त्यावर जे प्रचंड पडलेले खड्डे आहेत त्याच्यासाठी निधी वगैरे आलेला आहे, रस्त्यासाठी निधी आलेला आहे। तर आम्ही आता निवेदन पण दिलेलं आहे, हे लवकरात लवकर तुम्ही खड्डे बुजवा, नाहीतर आम्ही एक असं आंदोलन करू जे त्यांनी कधी बघितलेलं पण नसेल आणि त्यांना आम्ही बांगड्यांचा आहेर पण भरू, एवढं मी सांगते। डेप्युटी इंजिनियरांची भेट घेतली, सावंतवाडीसह सगळे शिवसैनिक या नात्याने घेतली। आणि ती का घेतली की सावंतवाडीत जे लोकांचे आता हाल चालले, जे रस्ते सगळे बघितले, जिथे जिथे खड्डे पडलेले आहेत तिथे ॲक्सिडेंट होतात। काही ठिकाणी तर बघायला नको की लोकांना चालायला सुद्धा मिळत नाही आणि ह्याच्यामुळे जे इकडे उपद्रव निर्माण झालेला आहे, लोक कोण यायला तयार नाहीत। सावंतवाडीत एवढे खड्डे, जर आजारी कोण असला तर त्याला न्यायला सुद्धा येत नाही। अशा प्रकारचे हे प्रकरण झाल्यामुळे आम्ही सगळे शेपी, त्याच्यानंतर अर्पणा कोटावळे, प्रशांत कोटावळे, विशाल सावंत, बरेचशी मी नावं घेतली, सांगेलकर, गुरु वारंग बिरंग सारखे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी सगळे जमून या ठिकाणी आलो आणि कळकळीने आलो की आमचे पालकमंत्र्यांनी एवढे पैसे याच्यासाठी आणले आहेत खर्च रस्त्यासाठी, ते योग्य हे शासन करत नाही। म्हणजे जे प्रशासक आहे ते त्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आणि ह्या इंजिनियरना जाग येण्यासाठी आम्ही आज पाऊल उचललं आणि त्याप्रमाणे आज त्यांनी आम्हाला लिहून दिलं की 13 तारीखपर्यंत 17 तारीखपर्यंत डांबरीकरण करणार, त्याच्या अगोदर खड्डे बुजवणार आणि नाही केलं तर त्यांचं हे लेखी आहे। त्यानंतर सगळे रस्ते आम्ही जाम करू हे त्यांना आम्ही शेवटचं एक वॉर्निंग दिलेली आहे आणि त्याप्रमाणे हे आज त्यांनी केलं। बोलतो